फूडीज, मी आहे तुमचा होस्ट सिद्धेश. स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनल द बॉम्बेच्या सिद्धेशमध्ये. सॉरी फॉर द लेट. मला माहिती आहे खूप लेट झालं आहे, मी खूप दिवसांनी पहिला हा व्हिडिओ अपलोड करत आहे. ॲक्च्युली मी थोडासा माझ्या पर्सनल कामामध्ये बिझी होतो, त्यामुळे मला वेळ नव्हता भेटत. तर फायनली वेळात वेळ काढून मी आज हा व्हिडिओ बनवतो आहे. तर आज आपण बनवणार आहोत गाठ्यांची भाजी. ही माझ्या आजीने मला शिकवली आहे. ही माझी पर्सनल फेवरेट आहे. याच्यासाठी जास्त गोष्टी लागत नाही. आपल्याला लागतं फक्त कांदा, गाठ्या आणि थोडेसे 4 पाकळी लसूण आणि एक टोमॅटो. नसेल आवडत तर नाही टाकलात तरी चालेल, नो इशू. जरा सुरू करूया. मी पॅन घेतलेला आहे, एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. त्यात मी 2 चमचे तेल टाकणार आहे, 2 ते 3 चमचे. ही कांदा तेलातली भाजी, त्यामुळे तुम्ही तेल जास्त टाकलं तरी चालेल, नो इशू. काही प्रॉब्लेम होत नाही तेलामुळे. त्यानंतर आपण त्यात टाकून घेणार आहोत थोडीशी मोहरी आणि थोडीशी जिरं. ते चांगलं आपण स्वते करून घ्यायचं आहे. ते चांगलं तडका लागला पाहिजे, त्याला तडकलं पाहिजे. ते चांगलं तडकल्यानंतरच आपण त्यात बारीक चिरलेली लसूण टाकणार आहोत. आणि ती लसूणही आपल्याला चांगली गोल्डन ब्राऊन करून घ्यायची आहे. आता ॲज यू सी माझं हे तडकतं आहे, तर मी थोडंसं हलवून घेतो, ते थोडंसं स्वतः करून घेतो. आता आपण त्यात टाकूया बारीक चिरलेली लसूण. ती पण मला थोडीशी गोल्डन ब्राऊन करून घ्यायची आहे, कारण की ती गोल्डन ब्राऊन केल्यानंतर तो टेक्स्चर आणि ती मजा खायला मजा येते. ती अशी नॉर्मल कच्ची लसूण खायला मजा येत नाही. ते चांगलं स्वतः गोल्डन ब्राऊन झाल्यानंतरच आपण त्यात कांदे टाकणार आहोत. वेट फॉर 2 मिनिट्स. ॲज यू कॅन सी आपली लसूण गोल्डन ब्राऊन थोडी झालेली आहे. तर आपण आता ती लसूण आता गोल्डन ब्राऊन झालेली आहे. तर आपण आता त्यात कांदा टाकून घेऊया. कांदा मी सेम प्रपोर्शन ऑफ गाठा घेतला आहे, म्हणजे माझ्याकडे 4 छोटे कांदे 4 घेतले. जर तुमच्याकडे मोठे असतील तर तुम्ही 2च घ्या. आणि ते एकदम बारीक चिरून घ्यायचे आहे, कारण की मग ते चांगले शिजतात आणि ते खायला मजा येते. त्याच्यानंतर आपण चांगला कांदा भाजून घेऊया. आता कांदा भाजल्यानंतर त्यात मी टाकणार आहे 1 किंवा अर्धा चम्मच चिली पावडर. म्हणजे तुम्हाला जसं तिखट प्रेफरेबल आहे तसं. मला जास्त तिखट लागतं त्यामुळे मी जास्त टाकलं. त्यानंतर आपण चिमूटभर त्यात हळद टाकून घ्यायचे फॉर द टेक्स्चर. आणि हे पण चांगलं स्वते करून घेऊया. चांगलं स्वते झाल्यानंतर आपण ह्यात टाकूया एकच टोमॅटो. टोमॅटोमुळे थोडासा ज्युसीनेस येतो आणि थोडा टँगीनेस येतो, म्हणून आपण टोमॅटो घेतलेला आहे. त्यात जर तुम्हाला जास्तच स्पायसी आवडतं तुम्ही टोमॅटो नाही टाकला तरी चालेल. आणि ह्याच्यात अजून एक गोष्ट आहे, जर तुम्हाला ह्याच्यात अजून थोडंसं ट्विस्ट द्यायचं तुम्ही त्यात शेंगदाण्याचा कूटही टाकू शकता. मला शेंगदाण्याचा कूट आवडत नाही म्हणून मी नाही टाकला. टोमॅटो थोडासा स्वतः झाल्यानंतर आपण हे तुम्ही बघू शकता की ते वाटण थोडंसं सुक्कं झालेलं आहे, म्हणून आपण त्यात चिमूटभर पाणी टाकूया, कारण की ते मसाला जळू नये म्हणून. पाणी टाकलं की तो मसाला जळत नाही आणि आपला मसाला कुक व्हायला पण चांगली, आपला पॅन पण खराब होणार नाही. मी बघू शकता की माझं मिश्रण कसं पाणी टाकल्यामुळे ओलं झालेलं आहे. आता आपण त्यात गाठ्या टाकून घेऊया. गाठ्या मी तुम्हाला सांगितलं तुम्ही मोठ्या गाठ्याही घेऊ शकता. मोठ्या गाठ्यांची भाजी चांगली होते, पण माझ्याकडे अवेलेबल छोट्या गाठ्या होता म्हणून मी छोट्या गाठ्या घेतलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट, मीठ मसाला शिजवतानाच टाका, कारण की गाठ्यांमध्येही मीठ असतं. तुमच्या मसाल्याला मीठ लागलं पाहिजे, दॅट इज द मेन रिझन. गाठ्या टाकल्यानंतर तुम्ही तो मसाला आणि मीठ हे चांगलं कंबाईन होऊ नाही शकत. जर तुम्ही मीठ वरतून टाकलं तर तुम्ही ह्याच्या जागी मोठ्या गाठ्याही टाकू शकता. हे आपण चांगलं स्वते करून घ्यायचं आहे आणि एकदम मंद आचेवरती घ्यायचं आहे. थोडंसं मिक्स केल्यानंतर आपण ह्याच्यावरती एक लीड मारणार आहोत फॉर जस्ट 1 to 2 मिनिट्स, कारण की ही ऑलरेडी शिजलेली भाजी आहे, त्यामुळे ह्याच्यात काही टाकायची, ह्याला जास्त वाफवायची गरज नाही. फक्त मसाला आतमध्ये फ्लेवर ऑब्झर्व करायसाठी आपण त्याला लीड लावणार आहोत. ही जास्तीत जास्त 1 मिनटं. तुम्ही बघू शकता की ते कसं ऑब्झर्व झालं आणि गाठ्या पण थोडंसं लूज पडल्या आहेत. इट्स रेडी टू सर्व. तुमची ही रेसिपी क्विकली बनते. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज डोंट फॉरगेट टू लाईक, शेअर अँड सबस्क्राईब, अँड थँक्स फॉर युअर सपोर्ट.